शेतकरी मित्रांनो, गेल्या व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला 18, 19, 20 सप्टेंबरचा हवामान अंदाज दिला होता. आज आपण त्यात 21 तारीख ऍड करू, 21 आणि 22. तर 18 तारखेपासूनचा म्हणजे आजपासूनचा जो हवामान अंदाज राहील, त्यात असं आपल्याला दिसतंय की जळगाव मध्ये पारोळा, पाचोळा, भारगाव, भाळगाव, पहूर या भागात थोडाफार पाऊस राहणार, ठीक आहे. परंतु औरंगाबाद चा जो भाग आहे, वेरूळ, खुलदाबाद, दौलताबाद, म्हैसमाळ, सिल्लोड जो हा भाग आहे, तर या भागात आपल्याला आणि जालन्यामध्ये सुद्धा, जालन्यामध्ये अंबड, परतूड, वाडी हा जो भाग आहे, तर या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. अहमदनगरचा जो उत्तर भाग आहे, म्हणजे जसं की पाथर्डी, शेवगाव, नेवासा, टाकडी, राहुरी, लोणी, शिर्डीचा काही भाग, या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यात वैजापूरला सुद्धा पाऊस राहणार. आणि नाशिकचा जो पूर्व भाग आहे, म्हणजे जसं की ताहाराबाद, मालेगाव, नांदगाव, मनमाड, येवले हा जो भाग आहे, तर या भागात अगदीच हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा थोडाफार पाऊस राहील, पण बुलढाणा जिल्ह्यात जसं की जाफराबाद, मेहकर, लोणार हाच भाग फक्त, बाकी बुलढाणा जिल्ह्यात पाऊस राहण्याची शक्यता कमी आहे. वाशिममध्ये जसं की मालेगाव आणि म्हणजे वाशिमचा जो पश्चिम भाग आहे, या भागात पाऊस राहील. आता हिंगोलीमध्ये जसं की सोनेगाव वगैरे या भागात पाऊस राहू शकतो. त्यानंतर नांदेडमध्ये, हा हिंगोलीमध्ये म्हणजे संपूर्ण जिल्ह्यातच हलक्या स्वरूपाचा पाऊस, म्हणजे फारच कमी, परंतु शक्यता नाकारता येत नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे आज 18 तारखेला. त्यानंतर नांदेडमध्ये, नांदेडमध्ये लोहा, नांदेड, भोकर, बसमतचा जो भाग आहे, या भागात थोडाफार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आता बीडमध्ये गेवराई, माजलगाव हलक्या स्वरूपाचा पाऊस येऊ शकतो, ठीक आहे, फार जास्त पाऊस राहणार नाही. त्याचवेळी आपण विदर्भात जर पाहायला गेलो तर चंद्रपूरचा जो भाग आहे, त्यानंतर चंद्रपूर जसं की यवतमाळचा करंजी, वणी, उमरी, पांढरकवडा या भागातही हलक्या स्वरूपाचा पाऊस येऊ शकतो. आणि गडचिरोली जिल्ह्यातही पाऊस राहील, परंतु जो मी विदर्भातला पाऊस सांगितला तोही हलक्या ते मध्यम स्वरूपाचाच पाऊस राहणार आहे. 19 तारखेला म्हणजे 18 तारखेच्या मध्यरात्री नंदुरबार, जळगावच्या काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. आणि विदर्भात चंद्रपूर, वर्धा, नागपूर, अमरावतीच्या काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. आता अमरावतीचा काही भाग म्हणजे वरुड, मोर्शी, अमरावती, चांदूर, देवगाव हा जो भाग आहे तो, म्हणजे स्प्रेड हा पूर्णपणे राहणार नाही, म्हणजे संपूर्ण जिल्हा अमरावती नाही यात, ठीक आहे. त्यानंतर आपण पुढे बघू तर 19 तारखेला दिवसाची परिस्थिती काय राहील. 19 तारखेला आपल्याला अशी परिस्थिती दिसत आहे. आता परतीच्या पावसाबद्दल जे प्रश्न विचारत आहे शेतकरी, तर परतीचा पाऊस अजूनपर्यंत कन्फर्म चिन्ह त्याचे दिसत नाही आहे कधीपासून परतीचा पाऊस सुरू होईल. आता एक अंदाज, म्हणजे तुमचं फार अट्रॅक्शन असतं त्याबद्दल शेतकरी आपल्या मित्रांचं, तर त्यामुळे अशा बातम्या विविध येतात त्या टायटलच्या, म्हणजे परतीचा पाऊस असं लिहिलं की तुम्ही तो व्हिडिओ पाहतो, पाहताच म्हणजे आपण तो व्हिडिओ पाहतो आणि त्यातून त्या व्हिडिओला फक्त व्ह्यू मिळतात, ते बातमीची काही सत्यता नसते. आणि उगाच इकडे तिकडे फिरवून काहीतरी सांगणे असं काही त्या गोष्टीत मजा नाही राहत. आता 19 तारखेला विदर्भात बऱ्याच ठिकाणी, म्हणजे जसं की चंद्रपूर, यवतमाळ जिल्ह्यात काही भाग, वाशिम जिल्हा, तसेच बुलढाणा जिल्ह्याचा जो दक्षिण भाग आहे, या भागात थोडाफार पाऊस राहील, म्हणजे हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला सकाळच्या वेळेत पाहायला मिळेल. तसेच नांदेडचा काही भाग, त्यानंतर हिंगोलीचा काही भाग, या भागातही हलक्या स्वरूपाचा पाऊस येईल. पण त्यापुढे 19 तारखेला या भागात चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे बघा, मी तुम्हाला जसं सांगितलं होतं की 19 तारखेला नांदेडमध्ये थोडा जास्त पाऊस राहू शकतो, त्यानंतर औरंगाबादमध्ये सुद्धा जास्त पाऊस, औरंगाबादचा मी तुम्हाला पर्टिक्युलर भाग सांगितला होता लास्ट व्हिडिओमध्ये, त्या भागात जास्त पाऊस राहील. म्हणजे आता परत सांगायचं जर झालं तुम्हाला, तर जसं की दौलताबाद, औरंगाबाद, पैठण, सिल्लोड आणि जालना जिल्हा संपूर्ण विशेषतः, ठीक आहे, जालना जिल्ह्यात, संपूर्ण जालना जिल्ह्यातच 19 तारखेला पाऊस राहील. तसेच नाशिकमध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस राहणार 19 तारखेला. नांदेड जिल्हा संपूर्ण आणि संपूर्ण विदर्भात हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील, फार जास्त पाऊस राहणार नाही. परंतु जो भाग मी सांगत आहे की नांदेड, परभणी, जालना, औरंगाबाद
या भागात जास्त पाऊस येऊ शकतो। आता लगत जसं लातूर आहे तर लातूर मध्ये फार जास्त पाऊस राहणार नाही, ठीक आहे, फार जास्त पाऊस राहणार नाही। आणि आता त्यापुढे जर पाहायला गेलो आपण तर नाशिक, जळगाव, नंदुरबार, धुळे या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील, फार जास्त पाऊस राहणार नाही। 19 तारखेला औरंगाबाद मध्ये सुद्धा थोडाफार जास्त पावसाचे चान्सेस आहे, नांदेड मध्ये तर जास्त पावसाचे चान्सेस आहेच आहे, नांदेड मध्ये तर जास्त पावसाचे चान्सेस यावेळेस आहेत। तसेच आपण जर पाहायला गेलो की वाशिमचा काही भाग, म्हणजे वाशिमचा दक्षिण भाग, त्यानंतर नांदेडचा भाग, चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्याचा जो वणी, पांढरकवडा, पुसद, उमरखेड हा जो भाग आहे, या भागात थोडाफार जास्त पाऊस राहू शकतो 19 तारखेच्या रात्री। 19 तारखेच्या रात्री बुलढाणा जिल्ह्याचा सुद्धा समावेश होतो यात, हिंगोली, वाशिम, परंतु बुलढाणा, हिंगोली, वाशिम फार जास्त पाऊस राहणार नाही। आता बघा 20 तारीख, आपला व्हिडिओ खूप लांब होत आहे म्हणून आपण यात आता 21 तारीख इन्क्लूड करू नये, 21 तारखेचा मी तुम्हाला सेपरेट हवामान अंदाज देणार किंवा आपण धावता एक हवामान अंदाज बघू। आता 20 तारखेला आपल्याला विदर्भात, संपूर्ण विदर्भातच पाऊस पाहायला मिळेल, परंतु हा पाऊस मध्यम स्वरूपाचा राहील, फार जास्त पाऊस राहणार नाही, ठीक आहे, म्हणजे मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार नाही। जर जोरदार पाऊस जर आलाच तर यात असं दिसतंय की अमरावती, अमरावतीमध्ये, त्यानंतर यवतमाळचा जो बाबुळगाव, दारव्हा, दिग्रस, आर्णी, पुसद हा जो भाग आहे, या भागात थोडासा जास्त पाऊस राहू शकतो, म्हणजे तीव्र स्वरूपाचा, मध्यम ते तीव्र स्वरूपाचा पाऊस राहू शकतो। 20 तारखेला नाशिक जिल्हा संपूर्ण, अहमदनगर जिल्ह्याचा उत्तर भाग, पुणे जिल्ह्याचा उत्तर भाग, औरंगाबाद जिल्हा संपूर्ण, जळगाव जिल्हा संपूर्ण, नंदुरबार जिल्हा संपूर्ण, धुळे जिल्हा संपूर्ण, नाशिक जिल्हा संपूर्ण पाऊस राहील, पाऊस मध्यम ते तीव्र, मध्यम स्वरूपाचाच राहील, तीव्र पावसाचे चान्सेस फार कमी आहे। बुलढाणा जिल्हा संपूर्ण, अकोला जिल्हा संपूर्ण, वाशिम जिल्हा संपूर्ण, हिंगोली जिल्हा संपूर्ण, जालना जिल्हा संपूर्ण, औरंगाबाद जिल्हा संपूर्ण, पालघर जिल्हा संपूर्ण, मुंबई, मुंबई शहर, मुंबई उपनगर जो भाग आहे, या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील, फार जोरदार पाऊस राहणार नाही 20 तारखेला। त्यानंतर नांदेड जिल्हा संपूर्ण, लातूर जिल्हा संपूर्ण सुद्धा पाऊस राहील, परंतु पावसाचं प्रमाण फार जास्त राहणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या। त्यानंतर औरंगाबाद आणि नांदेड जिल्ह्यात आपल्याला थोडाफार जास्त पाऊस 20 तारखेला दिसत आहे। आता 21 तारखेला मी जशी कंडिशन सांगितली होती की उत्तर भाग जो आहे, म्हणजे नागपूर, त्यानंतर अमरावतीचा बराचसा भाग, इथे मुसळधार पाऊस होऊ शकतो, जसं की नरखेड, वरुड, मोर्शी, चांदूर बाजार, तसेच वर्धा जिल्ह्यात कारंजा, त्यानंतर नागपूर, हा जो भाग आहे, भंडारा, गोंदिया, तुमसर या भागात। आता 21 तारखेचा जो हवामान अंदाज आहे, याच्याबद्दल थोडेफार चान्सेस आहे की हे जे लो प्रेशरचा जो प्रभाव आहे हा उत्तरेकडे जो राहणार, तर याच्यात थोडाफार बदल होऊ शकतो 21 तारखेच्या हवामान अंदाजात। आता आपण एक काम करू, हे जे 21 तारखेचा हवामान अंदाज आहे याच्यासाठी आपण एक सेपरेट व्हिडिओ मी तुम्हाला देणार। तर माझं नाव प्रकाश कामनकर आहे, ऍग्री पॉवर नावाचं माझं यूट्यूब चॅनल आहे, ऍग्री पॉवर नावाचं फेसबुक पेज आहे, आणि ऍग्री पॉवर प्रकाश कामनकर हवामान अंदाज नावाचा माझा फेसबुक ग्रुप आहे, पर्सनल ग्रुप आहे, प्रत्येक ठिकाणी तुम्ही जॉईन करा। धन्यवाद।